श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। सरकारनं काजू बी मंडळाच्या माध्यमातून खरेदी करण्यासाठी धोरण स्वीकारलं असून प्रति किलो 135 रुपये दर दिला जाईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी काजू बी दराबाबत येथील काजू बागायतदारांशी बोलताना दिली। दरम्यान काजू बागायतदार यांनी प्रत्येकी 200 रुपये काजू बीला हमीभाव मिळावा अशी मागणी करून सरकारच्या धोरणाला विरोध दर्शवला। 200 रुपये हमी भाव देत नसाल तर शेतकरी लोकसभा, विधानसभा आणि सर्व निवडणुकांवर बहिष्कार घालेल असा इशारा शेतकऱ्यांनी थेट सरकारला दिला। 30 रुपये जर काजूला खर्च येत असेल तर आपला जो काजूचा दर आहे तो किमान 150 रुपये असला पाहिजे। आणि स्वामीनाथन आयोग जो आपल्या मोदी सरकारने 2014 मध्ये लागू केला आहे, स्वामीनाथन आयोग असं म्हणतो की शेतकऱ्याला जर 100 रुपये खर्च येत असेल तर त्याच्या 1.5 पटीने म्हणजे 150 रुपये आपल्याला त्यांनी खर्च दिला पाहिजे। काजू उत्पादक शेतकऱ्यांची जी परिषद झाली त्या परिषदेने 200 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे ही भूमिका जाहीर केली आहे। कारण दापोली कृषी विद्यापीठानं 129 रुपये किलो मागं उत्पादनाचा खर्च सांगितला आहे आणि स्वामीनाथन आयोगाप्रमाणे उत्पादनाच्या 1.5 भाव मिळाला पाहिजे, तो 195 रुपयाच्या आसपास येतो। त्यामुळे आपण 200 रुपयाची मागणी केलेली आहे। आयात काजू 80 रुपयाने इथे येतो, त्याच्यावर सरकारनं त्या काजूवर कर लावून त्यातील निधी उभा केला पाहिजे आणि इथले छोटे छोटे कारखानदार जे तयार झालेले आहेत आणि इथले काजू उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या विकासासाठी हा पैसा सरकारनं खर्च केला पाहिजे, अशी परिस्थिती या देशामध्ये आता तयार झालेली आहे। त्या दृष्टीनं जर शेतकऱ्याला 200 रुपये हमीभाव मिळणार नसेल तर काजू उत्पादक शेतकरी आता संघर्ष वाढवल्याशिवाय राहणार नाही आणि आपला हक्क मिळवल्याशिवाय राहणार नाही। त्या दृष्टीनं सर्व काजू उत्पादक शेतकरी, छोटे छोटे कारखानदार ह्या सगळ्यांना त्रास देणारी एक दलालांची जमात या देशामध्ये तयार व्हायला लागलेली आहे आणि या दलालांच्या विरोधातला संघर्ष काजू उत्पादक शेतकरी आणि छोटे कारखानदार एकत्र येऊन केल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी परिस्थिती आहे। धन्यवाद। हमीभाव मागणं हे काय चुकीचं नाही, याचं कारण शेतकरी पूर्णतः बेजार झालेला आहे। कृषी विद्यापीठाने 129 रुपये खर्च येतो म्हणतात आणि आत्ता 70 रुपयापर्यंत, आता तर रेट 100 रुपयापर्यंत आजच्या घडीला आलेला आहे। तर माझं म्हणणं असं आहे की 17-18 मध्ये जो हमी आयात शुल्क 5% 2.5% केल्यामुळे लाखो टन, पहिल्या वर्षी 5.5 लाख टन देशात ब्राझील वगैरे देशामधून निकृष्ट दर्जाचा काजू या जिल्ह्यामध्ये देशामध्ये आला आणि त्यामुळे आमचा जो किलोचा दर होतो फार कमी झालेला आहे। आमचं म्हणणं असं आहे आयात शुल्क 10% वाढवा, आयात शुल्क 10 ते 20% करा, म्हणजे परदेशी येणारा काजू तो थांबेल। आणि हा सिंधुदुर्ग जिल्हा देशात महाराष्ट्र हा काजू पुरवठा करणारा प्रांत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी हे 34% पेक्षा जास्त उत्पादन देणारा जिल्हे आहेत आणि हा काजू जर नीटप्रमाणे त्याचा दर ह्या शेतकऱ्यांना द्यायचा असेल तर आयात शुल्क 20% पर्यंत वाढणंच गरजेचं आहे, म्हणजे हमी भावाचा पहिल्याच प्रश्न येणार नाही। हे सिंधुदुर्ग रत्नागिरी हा जिल्हा की भविष्यात संपूर्ण जगाला काजू पुरवेल इतकं पोटेन्शियल आहे। सगळे डोंगर उसाड आहेत। 12 ते 13 ज्यावेळी 170 रुपये दर शेतकऱ्यांना मिळत होता त्यावेळी 12 ते 17-18 पर्यंत 1000 हेक्टर अतिरिक्त लागवड या जिल्ह्यामध्ये झालेली आहे केवळ सिंधुदुर्गामध्ये
आणि सिंधुदुर्गचा कॅश क्रॉप हा प्रामुख्याने 70% जनतेचा कॅश क्रॉप काजू बी हाच आहे. त्याच्यामुळे आयात शुल्क वाढवणे गरजेचं आहे. दोडामार्गचेच नव्हे तर पूर्ण सिंधुदुर्गातले शेतकरी आज 200 रुपये हमीभाव मिळावा यासाठी शासन दरबारी अनेक वेळा अनेक यंत्रणामार्फत आम्ही मागण्या केल्या, परंतु अजूनपर्यंत आम्हाला हमीभावाची गॅरंटी देण्याचं काम कुठच्याही लोकप्रतिनिधी किंवा कुठच्याही संस्थेने केलेलं नाही. तर आमचं म्हणणं असं आहे की आम्ही गेली 4 वर्ष हा लढा देतो आहोत. सामान्य शेतकऱ्यांना याचा न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही आतापर्यंत लढलो. आता जर बघितलं तर आता नवीन पेपरमध्ये आता 2-4 दिवसाच्या तुम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचलं असेल तर सत्ताधारी पक्षाचे काही नेते वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट देत आहे. कोण तरी 150 रुपये सांगतो आहे, कोण 135 रुपयाने भाव सांगतो आहे. पण या मंत्रिमंडळातील लेवलच्या लोकांमध्ये जर ताळमेळ नसेल तर शेतकऱ्यांना कुठच्या प्रकारे न्याय मिळणार हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आता आचारसंहितेचा कालावधी जवळ आलेला आहे आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये आपल्याला न्याय मिळेल असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे आम्ही शेतकरी तुमच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना असं आवाहन करतो की शेतकरी बांधवांनी जोपर्यंत त्यांच्या ज्या गोष्टीवरती आज डोळा आहे ह्या राजकीय नेत्यांचा ते आपल्याला न्याय देऊ शकतात. त्या इलेक्शनवरती आहे, त्या इलेक्शनवरती आपल्या काजू उत्पादक शेतकरी असतील किंवा इतर कुठचेही शेतकरी असतील त्यांनी बहिष्कार टाकणं राजकीय त्यांच्यावरती जोपर्यंत असा बहिष्कार टाकून जबाब येत नाही तोपर्यंत आपल्याला सामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही असं आमचं ठाम मत आहे. तेव्हा आम्ही दोडामार्गचे सर्व निदान मी माझ्या दोडामार्गचं पुरतं सांगतो की दोडामार्गच्या शेतकऱ्यांना आम्ही एकत्रित संघटित करून उद्याच्या होणाऱ्या लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती ज्या काही संस्था स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन आहेत त्याच्यावरती आम्ही 100% आम्हाला जर याच्यात न्याय मिळाला नाही तर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत म्हणजे टाकणार आहोत. सध्या आपल्या संपूर्ण जगात बघितलं जगातलं वातावरण बदलत आहे आणि कोकणामध्ये इकडे जर आपण बघितलं पूर्वी असं वाटत नव्हतं पण आता वातावरण एवढं बदलत चाललेलं आहे की सकाळचं धुकं पडतं, रात्री बघितलं तर परत थंडी, कधी उन्हाळा, कधी काय सगळं म्हणजे उष्णता अशाच प्रकारचं वातावरण असतं. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या किडी ज्या आहेत, पहिले आपण एक टी मॉस्किटो नावाची कीड होती तर ती कीड आता म्हणजे ती कमी होऊन बाकी थ्रिप्सचं प्रमाण जे आहे थ्रिप्सचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि काजू बीचा आकार बिकार जो आहे किंवा त्याचे जे नुकसान जे आहे फार मोठ्या प्रमाणात होत आहे. काही याला म्हणजे मोहराला बी पण ठरत नाही आणि यंदा जवळजवळ आपण बघितलं सध्याचं वातावरण तर त्याच्यामध्ये एक तर काजूला मोहर पण कमी आलेला आहे आणि जी काय बी आली होती ती बरीचशी अशी जळून गेलेली आहे, खाक झालेली आहे. त्यामुळे शेतकरी जे नुकसान भरपाई मागत आहेत आणि जो हमीभावासाठी त्यांचा जो हट्ट आहे तो हट्ट म्हणजे चुकीचं वावगं काही नाही. शेतकऱ्यांचा तो अधिकार आहे आणि त्यांना तो दर मिळालाच पाहिजे. कमीत कमी 200 रुपये ही जी मागणी आहे शेतकऱ्याची काही वेगळी नाही, त्यांना ते मिळालाच पाहिजे, रास्त मागणी आहे. सन्माननीय दीपकभाईंनी आम्हाला काजू उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी बोलवलं होतं, त्याप्रमाणे त्यांच्यावर बैठक पार पडली. परंतु दीपकभाईंचं असं म्हणणं आहे की काजू उत्पादक शेतकऱ्यांना 135 रुपयापर्यंत ते दर द्यायला तयार आहेत. परंतु आमच्या शेतकऱ्यांची भूमिका अशी आहे की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे आम्हाला किमान 200 रुपये हा हमीभाव मिळालाच पाहिजे. 200 रुपयाचा जर दर मिळत नसेल तर हा काजू उत्पादक शेतकरी याच्यापुढे थांबणार नाही. वेगळ्या प्रकारची मोठ्या प्रकारचे आंदोलन या ठिकाणी करू. येणाऱ्या निवडणुकीमध्ये वेगळा निर्णय वेळप्रसंगी सुद्धा घेण्यासाठी आज शेतकरी या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेत आहे, वेगळा निर्णय घेणार आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आज माझं सरकारला असं म्हणायचं आहे की सरकारने या काजूवरती आयात शुल्क का वाढवत नाही. आयात शुल्क जर या सरकारने जर वाढवलं असेल तर आपोआपच आमच्या शेतकऱ्यांचा काजू हा कारखानदार नक्कीच चांगला भाव देऊन याच्यापुढे घेईल. त्याच्यामुळे आम्हाला किमान 200 रुपये हा दर मिळालाच पाहिजे, त्याच्याशिवाय हा शेतकरी स्वस्त बसणार नाही. दुर्दैवाने गेल्या वर्षी तर 90 आणि 95 रुपयाने काजू खरेदी केली गेली. गोव्यामध्ये काजूला हमीभाव मिळतो, मग महाराष्ट्राला का मिळत नाही. आंबा काजू बोर्ड महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेलं आहे. मी विधान परिषदेमध्ये असताना सुद्धा याच्यावर मी माझे विचार व्यक्त केलेले आहेत. परंतु दुर्दैवाने आंबा काजू बोर्डाला आर्थिक निधी प्राप्त करून नाही दिल्यामुळे ते त्याला स्थिरता जी पाहिजे ती मिळू शकली नाही. त्याचा दुर्दैवाने फटका सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या काजू बागायतदारांना भोगावा लागतोय आणि म्हणून अवघ्या 120, 110 ते अगदी 90 पर्यंत भाव येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून राज्य शासनाला पुन्हा एकदा आम्ही विनंती करतोय की गोव्याच्या धर्तीवर काजूला पुन्हा एकदा हमीभाव द्या आणि काजू उत्पादकांना न्याय द्या. शेवटी असं आहे की योजना कुठली केली तर ती टिकली पाहिजे. 1 वर्षामध्ये म्हणजे सोन्याची अंड देणारी कोंबडी असेल तर ती त्याची अंडी घ्यायची की ते कापून खायची हा प्रत्येकाचा विषय असतो आणि त्याच्यामुळे हे जर महामंडळ तोट्यामध्ये गेलं तर परत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी महामंडळ उभं करता येणार नाही. त्याच्यामुळे महामंडळाने 135 रुपये दर जाहीर केला तर तो मार्केटचा दर 150पर्यंत वर जाईल अशी मला खात्री आहे. आणि आज अनेक महिला बचत गटाने आपण बघितलं की आपण आज 200 महिला बचत गटांना पैसे दिलेले आहेत. त्यांना काजू कुठून मिळणार. सरकारने हा काजू जो खरेदी केलेला असणार तो बचत गटांकडे गेला
तर त्याच्यामधून सुद्धा क्रांती घडू शकते. कॉर्पोरेशन जर लॉसमध्ये गेलं तर उद्या तुम्हाला पुढच्या काजूची खरेदी होणार नाही. त्याच्यामुळे मार्केट स्टेबल ठेवण्यासाठी ह्या कॉर्पोरेशनची निर्मिती झालेली आहे. मी जे काजूचं धोरण ठरवलेलं आहे त्याची अंमलबजावणी खरं तर मागच्या सरकारमध्ये झालीच नव्हती. हे सरकार आल्यानंतर अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि पुढच्या वर्षामध्ये तुम्हाला निश्चितपणे बदल हा या ठिकाणी दिसेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.